श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार प्रिय प्रेमळ स्वामी भक्तांनो भक्तांनो आनंदी आणि उत्साही जीवन जगण्यासाठी पैसा हा अत्यावश्य पन, हा अत्यावश्यक आहे पण पैसा कमवताना तुम्हाला येत आहेत का आर्थिक नुकसान झाले आहे मनापासून मेहनत करता पण पैसा येत नाही पैसा कमावता पण तो हातात पिकत नाही खर्च एवढा वाढतो की मिळालेल्या पैशाच्या दुप्पट उडून जातो त्यातच कौटुंबिक गरजा घर खर्च वीज पाणी बिल दैनंदिन आवश्यक वस्तू मुलांचे शिक्षण फी क्लासेस पुस्तक शैक्षणिक उपक्रम आरोग्य खर्च औषध हॉस्पिटल बिल वैद्यकीय तपासण्या सामाजिक जबाबदाया समारंभ सणवार मदत कार्य वाहन गाडी खरेदी घर खरेदी कर्ज फेडणे यामुळे आर्थिक ओझ वाढत अशा असंख्य गरजा तुमच्या मिळकतीच्या बाहेर जातात आणि तुम्ही पैशाच्या तणावात सापडता पण यातून बाहेर पडण्याचा एक मार्ग आहे जर या प्रश्नांपैकी एक जरी तुमच्या आयुष्यात असेल तर काळजी करू नका कारण या समस्यांवर एक शक्तिशाली मंत्र आम्ही घेऊन आलो आहोत हा मंत्र केवळ शब्दांचा संच नाही तर एक दिव्य ऊर्जा आहे जी तुमच्या आर्थिक संकटांना दूर करू शकते या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात धन समृद्धी आणि स्थिरता येईल आर्थिक अडथळे दूर होतील आणि पैसा टिकून राहील सर्व दिशांनी लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग उघडतील हा मंत्र कोणता आहे आणि तो कसा जपायचा चला तर जाणून घेऊया भक्तांनो हा मंत्र कोणताही साधा मंत्र नाही हा श्री स्वामी समर्थ माऊलींचा अद्भुत चमत्कारिक आणि अतिशय शक्तिशाली मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला दररोज किमान दोन वेळा ऐकायला हवा तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकू शकता किंवा स्वतः जप करू शकता या मंत्राचा नियमित जप केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट मानसिक तणाव आणि अडथळे दूर होतील नो, जर तुम्ही मोठ्या कर्जाच्या जाळ्यात अडकला असाल कर्जाचा भार दिवसेंदिवस वाढत चालला असेल या संकटातून लवकरात लवकर मुक्ती हवी असेल भरपूर पैसा कमवून मोठ श्रीमंत आणि यशस्वी व्यक्तिमत्व बनायच असेल समाजात काहीतरी मोठ करून दाखवायचं असेल तर हा व्हिडिओ दुर्लक्षित करू नका कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक अतिशय प्रभावी आणि सिद्ध मंत्र जो तुमच नशीब बदलू शकतो आणि भक्तांनो जर तुम्ही कोणताही व्यवसाय उद्योग किंवा काम करत असाल तर हा मंत्र तुम्हाला नफा आणि अपार धनसंपत्ती मिळवून देईल तुम्हाला मनासारखी नोकरी हवी असेल किंवा सध्या नोकरी करत असाल आणि त्यात मोठ यश आणि भरघोस उत्पन्न मिळवायचं असेल तर आजचा हा मंत्र हाच तुमच्यासाठी आहे हा मंत्र तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडथळे दूर करेल आणि भरभराटीचा मार्ग उघडेल म्हणूनच हा मंत्र जपून त्याचे प्रभाव स्वतः अनुभवा जर भक्तांनो तुम्हाला हा मंत्र उच्चारण्यासाठी काही समस्या येत असेल किंवा तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईल वर हा मंत्र लावून संपूर्ण ऐकू शकता भक्तांनो हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये दुकानांमध्ये कामाच्या ठिकाणी किंवा ऑफिस मध्ये अन्य कोणतेही काम करत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या मोबाईल वर चालू ठेवून तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा ऐका पण भक्तांनो एक गोष्ट लक्षात ठेवा हा मंत्र शेवट पर्यंत ऐका तेव्हाच या मंत्राचा चमत्कार आपल्याला पाहायला मिळेल प्रिय भक्तांनो जर तुम्ही स्वामीमय यूट्यूब चॅनेल वर नवीन असाल तर आमच्या भक्तीमय परिवाराचा एक भाग व्हा भा। या चानेल ला सबस्क्राइब करा। या ला एक लाईक द्या कमेंट मध्ये लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला भविष्यातील सर्व शक्तिशाली मंत्र आणि भक्तिमय व्हिडिओसाठी सूचना मिळत राहतील जप केला जातो किंवा हा मंत्र भक्तीभावाने एकशे आठ वेळा ऐकला जातो त्या घरामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुदेव दत्त महाराजांचे वास्तव्य होते तिथे कधीही धन सुख आणि शांतीची कमतरता राहत नाही घरात अफाट धनसंपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव होतो कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर स्वामींची विशेष कृपा राहते सर्व अडथळे दूर होऊन विजय आणि यश प्राप्त होते म्हणूनच रोज हा मंत्र जपा ऐका आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या आजच्या या मंत्राने स्वामी खुश होतील भक्तांनो परिस्थिती कधी कधी इतकी कठीण होऊन जाते की मित्रांकडून किंवा अन्य लोकांकडून कर्ज किंवा पैसे उसने घ्यावे लागतात पण घेतलेले पैसे यांची रक्कम एवढी वाढत जाते की पुन्हा ते पैसे माघारी देणे सुद्धा कठीण होऊन जाते भक्तांनो जर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर असेल तर अशक्य गोष्टी देखील सहज शक्य होतात त्यासाठी हा मंत्र तुम्ही दिवसातून किमान एकदा तुमच्या घरामध्ये ऐकायलाच हवा या मंत्राच्या शक्तीने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि त्या जागी सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते परिणामी घरात आनंद शांती आणि समृद्धी नांदते भक्तांनो आजकाल महागाई दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि त्यासोबतच पैसा ही कठीण होत चाललं आहे कमाईपेक्षा खर्च जास्त होत आहे त्यामुळे आर्थिक तणाव वाढतो आहे यामुळेच अनेक जण असे मार्ग शोधतात ज्याद्वारे ते भरपूर पैसे कमवू शकतील आणि त्यासाठी फारशी मेहनतही करावी लागणार नाही पण खरा संपत्तीचा मार्ग मेहनती सोबतच दैवी कृपेने सुकर होतो आज आपण एक असा दिव्य मंत्र जाणून घेणार आहोत जो तुमच्या जीवनात समृद्धी पैसा आणि यश खेचून आणेल अखंड सत्य गोष्ट आहे जेवढे पैसे फक्त कष्ट करून कमवता येत नाही तेवढे पैसे दैवी उपाय युक्त्या आणि मंत्रजपाच्या शक्तीने सहज मिळू शकतात होय मेहनत आवश्यक असते पण ती तितकीशी कठीण लागत नाही स्वामींच्या कृपेने पैसा तुमच्याकडे खेचला जातो आणि समृद्धी तुमच्या आयुष्यात स्थिरावते म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी एक अद्भुत चमत्कारी आणि सिद्ध मंत्र घेऊन आलो आहोत हा मंत्र एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा ऐकल्यास तुम्हाला प्रचंड आणि अपार संपत्ती मिळेल इतके पैसे मिळतील की घरात ठेवण्यासाठी ही जागा कमी पडेल वेळ वाया घालवू नका आत्ताच लावून हा मंत्र ऐकायला सुरुवात करा असे मानले जाते की जो भक्त हा मंत्र दिवसातून एकशे आठ वेळा किंवा त्याहून अधिक वेळा ऐकतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे संकटे आणि अडचणी स्वतः हून नाहीशा होता दारिद्र्य आणि गरिबी कायमची नष्ट होते आणि त्याच्या जीवनात धन शांती आणि यशाचे आगमन होते म्हणूनच आता डोळे मिटा मन एकाग्र करा आणि स्वामींच्या कृपेने जीवनात समृद्धीचा अनुभव घ्या चला तर मग प्रेमळ स्वामी भक्तांनो ऐकूयात आज हा स्वामींचा शक्तिशाली मंत्र ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनादिपतये नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय पतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी श्री समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी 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 समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स् स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी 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 समर्थाय धनाधिपतये नमः नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी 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 समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी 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 समर्थाय धनाधिपतये नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी श्री समर्थाय धनाधिपतये नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते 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 श्रीस्वामी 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 समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय धनाधिपतये नमः